हाय फ्रेंड्स, MPSC रॉयल ऑफिसर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे। आज आपण बघूयात राज्य विधिमंडळ। तर राज्य विधिमंडळ हे कलम 168 मध्ये येतं। हे लक्षात ठेवण्यासाठी आपण संसदेचं कलम आपल्याला माहिती पाहिजे, ते आहे कलम 79। मग 79 + 89 करायचे, मग आपले 168 तयार होतं। तर राज्य विधिमंडळाचे 3 महत्त्वाचे अंग आहेत। पहिला आहे राज्यपाल कलम 153, विधानसभा कलम 170 आणि विधान परिषद हे कलम 171। विधान परिषद हे 6 राज्यांमध्ये आहेत, तर त्यासाठी आपण ट्रिक्स पाहिलेली आहे, ती आपण नंतर बघणार आहोत। तर कलम 168 मध्ये काय आहे, तर घटक राज्यात कायदेमंडळामध्ये राज्यपाल, विधानसभा, विधान परिषद असेल। आणि कलम 169 मध्ये आहे विधान परिषदेची निर्मिती। हे कसं लक्षात ठेवायचं, तर आपण पाहिलं होतं राज्यसभेचं कलम आहे 80। राज्यसभा आणि विधान परिषद यांचे कामं सेमच असतात, म्हणून राज्यसभेचं कलम 80 + 89 करायचे, मग 169 तयार होतं। म्हणून विधान परिषदेची निर्मिती आणि बरखास्ती यासंबंधी आहे कलम 169। घटक राज्यामध्ये विधान परिषद असावी किंवा नसावी हे ठरवण्याचा अधिकार संबंधित राज्यातील राज्य विधानसभेला आहे। आता आपण बघू विधानसभा। पहिल्यांदा हे कलम 170 मध्ये आहे, हे पण तसंच करायचं आहे। लोकसभेचं कलम आहे 81, म्हणून 89 + 81 करायचं, 170 तयार होतं। विधानसभा हे कनिष्ठ सभागृह आहे आणि त्याची आपण पात्रता बघूया काय आहे। पहिला आहे भारताचा नागरिक असावी, सेमच आहे। वयाचे 25 वर्ष पूर्ण असले पाहिजेत आणि संसदेने विहित केलेल्या अटींची पूर्तता असली पाहिजे। लोकसभेप्रमाणेच वयाचे 25 वर्ष पूर्ण असले पाहिजेत विधानसभेसाठी, हे वय एक लक्षात ठेवायचं आहे। त्यानंतर आहे कार्यकाल आहे 5 वर्षाचा आहे, तोही लोकसभेप्रमाणेच आहे 5 वर्षांचा, म्हणून हे अस्थायी सभागृह आहे, ते 5 वर्षानंतर विसर्जित होतं। त्यानंतर बघू आपण सदस्य संख्या। हे किमान सदस्य संख्या म्हणजे कमीत कमी 60 असली पाहिजे आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त 500 सदस्य संख्या असावी, हे एक लक्षात ठेवायचं आहे। यावरतीही क्वेश्चन येतो, किमान सदस्य संख्या आणि कमाल सदस्य संख्या। यामध्ये काही अपवाद आहे। गोव्यामध्ये 40 आहे, मिझोराम 40 आहे आणि सिक्कीममध्ये 32 आहे। या 3 राज्यामध्ये 60 पेक्षा कमी आहे सदस्य संख्या। आणि विधानसभेमध्ये प्रौढ मताधिकारानुसार थेट निवडून आलेले जनतेचे प्रतिनिधीद्वारे हे सदस्य नेमले जातात। कलम 333 यामध्ये आहे एक अँग्लो इंडियन सदस्य हे राज्यपाल नेमतात, मात्र 104वी घटना दुरुस्ती 2019 मध्ये झाली आणि ते आता रद्द करण्यात आलं आहे। आपण लोकसभेमध्येही पाहिलं होतं, 2 अँग्लो इंडियन सदस्य असतात, मात्र 104वी घटना दुरुस्तीने ते आता रद्द केलं आहे। पुढे आहे विधानसभेचे निवडून आलेले सदस्यच आपल्यापैकी एकाची सभापती आणि एकाची उपसभापती म्हणून निवड करत असतात। सर्वाधिक विधानसभा सदस्य आहेत उत्तर प्रदेशमध्ये 403 आहेत, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत 288। आपण महाराष्ट्राचं लक्षात ठेवलं पाहिजे, 288 सदस्य आहेत विधानसभेचे। अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, नागालँड आणि मणिपूर, मेघालयमध्ये 60 आहेत सदस्य। दिल्लीमध्ये 70 आणि पुदुच्चेरीमध्ये 30 आहे। या 2 केंद्रशासित प्रदेशांना विधानसभा आहेत। पुढे आहे कलम 174, यामध्ये आहे विधानसभेचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार हा राज्यपालांना आहे आणि विधानसभेचे सभापती हे या अधिवेशनाचे अध्यक्ष असतात। कलम 175 नुसार अधिवेशनाच्या प्रारंभी अभिभाषणाचा आणि संदेश पाठवण्याचा अधिकार हा राज्यपालांना आहे आणि कलम 174(2) नुसार राज्यपाल विधानसभा ही केव्हाही स्थगित करू शकतात किंवा बरखास्त करू शकतात। राज्यपाल विधानसभा स्थगित करू शकतात अथवा बरखास्त करू शकतात। विधानसभेचा कार्यकाल हे कलम 172 मध्ये आहे आणि ते 5 वर्षाचा असतो, मात्र आणीबाणीच्या काळात संसद एखाद्या वेळी जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत विधानसभेचा कार्यकाल हा वाढवू शकतो आणि आणीबाणी संपतात 6 महिन्याच्या आत नव्याने निवडणूक ही घ्यावी लागते। नंतर आपण बघू राजीनामा सभापती उपसभापतींकडे देतात आणि उपसभापती हे सभापतींकडे राजीनामा देतात। नंतर आहे पदच्युती, हे आहे कलम 179(1) मध्ये आहे। सभापती व उपसभापतींना पदावरून दूर करायचे असल्यास विधानसभेच्या सर्व सदस्यांच्या बहुमताने हा ठराव संमत व्हावा लागतो, मात्र त्यांना 14 दिवस आधी त्याची नोटीस देणंही गरजेचे असते। कलम 188 मध्ये आहे शपथ। विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्यांना राज्यपाल शपथ देतात, हेही लक्षात ठेवायचं आहे।
पुढे आपण बघूया सभापतींचे अधिकार आणि कार्य. एखाद्या विधेयकावरती जर का समान मते पडले तर निर्णायक मत देण्याचा अधिकार सभापतींना आहे. एखादे विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही हे पाहणे, त्याचबरोबर विधानसभेच्या बैठकांचे अध्यक्षस्थान भूषवणे आणि गणसंख्या अभावी सभा स्थगित करणे. त्याचबरोबर 3 समित्यांचे पदसिद्ध अध्यक्ष हे सभापती असतात. पहिला आहे व्यवहार सल्लागार समिती, दुसरा आहे सर्वसाधारण उद्देश समिती आणि तिसरा आहे नियम समिती. त्यानंतर आपण बघूया विधानसभेचे अधिकार काय आहेत. ते कलम 198 मध्ये आहे. अर्थविधेयक प्रथम हे विधानसभेतच मांडावे लागते. लक्षात ठेवायचं आहे कलम 198 अर्थविधेयक प्रथम विधानसभेत मांडावे लागते. त्यानंतर कलम 197 मध्ये आहे धनविधेयक वगळता, म्हणजे धनविधेयक सोडून अन्य विधेयक हे प्रथम विधानसभेत मांडल्यास ती तिथे मंजूर करून नंतर विधान परिषदेकडे पाठवली जातात आणि विधान परिषद हे विधेयक 3 महिन्याच्या आत मंजूर अथवा नामंजूर करून विधानसभेस परत करतो. परंतु नामंजूर झालेली विधेयक ही दुरुस्तीनिशी विधानसभेकडे पुन्हा विधान परिषदेकडे मंजुरीसाठी पाठवले जातात. यावेळी विधान परिषदेने ही विधेयक 1 महिन्याच्या आत मंजूर करायलाच हवीत, अन्यथा ती जशीच्या तशी मंजूर झाली असे मानले जाते. जर का विधान परिषदेने मंजूर केले अथवा नाही केले तरीही 1 महिन्याच्या आत ते करावे लागते आणि जर का त्यांनी नाही केलं तसं तर ती मंजूर दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेले आहेत असं मानलं जातं. जर का एखादे विधेयक विधान परिषदेत प्रथम मंजूर झालेले असेल आणि ते विधेयक परत विधानसभेत मंजुरीसाठी पाठवलं जातं, परंतु विधानसभेने हे विधेयक नामंजूर केलं तर तिथेच नामंजूर होतं. विधानसभेने नामंजूर केलं की ते नामंजूर होतं. आणि राज्य विधिमंडळाची संयुक्त बैठक बोलवण्याची तरतूद ही संविधानामध्ये नाही हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढे आपण बघूया विधान परिषद हे कलम 171 मध्ये आहे. विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे. तर आधी 7 राज्यामध्ये विधान परिषद होती, मात्र आता 6 राज्यांमध्येच विधान परिषद आहे. याच्या ट्रिक्स आपण बघताना त्यामध्ये 7 राज्य आपण ॲड केलेले आहेत, मात्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता जम्मू काश्मीरमध्ये नाही आहे विधान परिषद, त्याच्यामुळे ते कॅन्सल करायचं आणि बाकीचे 6 राज्य लक्षात ठेवायचे. तर विधान परिषदेमध्ये जास्त बोलण्याची गरज असते. मग बोलून आपल्याला काय होतं, TB होतो आणि जुखाम होतो. म्हणून आपण काय लक्षात ठेवायचं, TB जुखाम हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. 6 राज्यांमध्ये विधान परिषद आहे सध्या. T वरून आहे तेलंगणा, B वरून आहे बिहार, J वरून जम्मू काश्मीर येत होतं, मात्र आता जम्मू काश्मीरमध्ये नाही आहे. आणि U मधून आहे उत्तर प्रदेश, K कर्नाटक, A वरून आंध्र प्रदेश आणि M वरून आपलं महाराष्ट्र. म्हणून आपण फक्त TB जुखाम हा शब्द लक्षात ठेवायचा, मात्र त्यातला J हा कॅन्सल करायचा आहे कारण जम्मू काश्मीरमध्ये आत्ता नाही. त्यानंतर आपण बघू विधान परिषदेच्या सदस्यांची पात्रता. यामध्ये 30 वर्ष पूर्ण असले पाहिजे. राज्यसभेसारखेच राज्यसभेमध्ये देखील 30 वर्ष पूर्ण असावे. कार्यकाळ 6 वर्षाचा आहे. राज्यपालांसारखाच हे स्थायी सभागृह आहे, हे कधी विसर्जित होत नाही. त्याप्रमाणे सदस्य संख्या कमीत कमी 40 असावी आणि जास्तीत जास्त विधानसभेच्या 1/3 सदस्य असले पाहिजेत. हे एक लक्षात ठेवायचं आहे, कमीत कमी 40 आणि जास्तीत जास्त विधानसभेच्या 1/3 सदस्य. मात्र 40 ही संख्या जम्मू काश्मीरला लागू नाही आहे, तिथे 36 आहे. सध्या विधान परिषद जम्मू काश्मीरमधील बरखास्त केलेला आहे. आधी जम्मू काश्मीरमध्ये 36 होती, मात्र आता जम्मू काश्मीरमध्ये विधान परिषद नाही. पुढे बघूया निवडणूक पद्धत. एकल संक्रमणीय पद्धतीनुसार निवडणूक होते. त्यामध्ये आपण बघू पहिला आहे 1/3 हे स्थानिक स्वराज्य संस्थांकडून सदस्य निवडले जातात आणि त्यापैकी महाराष्ट्रात 22 सदस्य निवडले जातात. दुसरा आहे 1/3 राज्य विधानसभा सदस्य निवडतात, महाराष्ट्रात 30. त्यानंतर 1/12 शिक्षक निवडतात आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 7 आहेत आणि 1/12 हे पदवी मतदारसंघातून निवडले जातात, त्यामध्ये महाराष्ट्रात 7 आहेत आणि 1/6 हे राज्यपालांद्वारे नियुक्त केले जातात, म्हणजे 12 सदस्य हे साहित्य, विज्ञान, कला, समाजसेवा आणि सामाजिक चळवळ यामधून 12 सदस्य निवडले जातात. हा चार्ट एक तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. जोड्या लावामध्ये या पद्धतीचे क्वेश्चन्स येतात. विधान परिषद हे आपल्यामधूनच एकाचे अध्यक्ष आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून निवड करत असतात आणि महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये 78 सदस्य आहेत. हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये 78 सदस्य आहेत आणि महाराष्ट्र विधानसभामध्ये 288 सदस्य आहेत. हे 2 लक्षात ठेवायचं आहे.
आपण जे महत्त्वाचे पॉईंट्स होतं तेवढंच आपण घेत आहे, आपण सगळे घेत नाहीत. जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे तेवढंच आपण घेत आहोत. जर का आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.